न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल उद्या मंत्रिमंडळामध्ये सादर होणार. मुख्यमंत्र्यांची माहिती तर कायद्याच्या चौकटीत बसणारा आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध. मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. पुरावे मिळालेत त्यांनाच नाही तर सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. मनोज जरांगेंचं सरकारला प्रत्युत्तर. मराठा आंदोलकांनी टोकाचं पाऊल उचलून नये मुख्यमंत्र्यांचं आवाहन. तर मराठा आंदोलन भरकटत चालल्याचा विचार जरांगेंनी करावा. मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. आंदोलन भरकटलेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी वाचाळवीर नेत्यांना आवरावं. जरांगेंचा टोला. आरक्षण उपसमिती जरांगेंच्या शिष्टमंडळाशी उद्या चर्चा करणार. आम्ही कुणालाही फसवणार नाही. मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य. अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या घरावर दगडफेक आणि जाळपोळ. तर माजलगाव नगरपरिषदेची इमारतही पेटवली. सोळंकेंनी जरांगेंसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरनं मराठा आंदोलक आक्रमक. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलक आक्रमक. आमदार प्रशांत बंब यांचंही गंगापूर इथलं कार्यालय फोडलं. आमदाराच्या घरावर हल्ला आहे सरकारचं अपयश. गृहमंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यावा. सुप्रिया सुळेंची मागणी. तर महाराष्ट्राला पॉलिसी पॅरालिसिस झालाय. सुप्रिया सुळेंचा आरोप. संवेदनशील भागातील वाहतूक बंद करण्याच्या पोलीस विभागाच्या सूचना. खबरदारीचा उपाय म्हणून गाड्यांना जाळ्या लावण्याच्या सूचना. मराठवाड्यातल्या 87 तालुक्यातील बस सेवा बंद. सकल मराठा समाजाच्या वतीने कराडमध्ये मराठा आरक्षणासाठी विराट मोर्चा. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा आंदोलक एकवटले. यवतमाळमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या पोस्टरला अज्ञातांनी काळं फासलं. कार्यक्रमाचं बॅनरही फाडल्याची घटना. दोन्ही उपमुख्यमंत्री अनुपस्थित. सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांचं नवं वेळापत्रकही फेटाळलं. आमदार अपात्रतेवर 31 डिसेंबरपर्यंत अंतिम निर्णय घेण्याचे आदेश. ससूनचे डीन ललित पाटीलवर मेहरबान असल्याचा आणखी एक पुरावा. ललितला टीव्ही झाल्याचं डीनचं पत्र एबीपी माझाच्या हाती. पुणे पोलीस आज कोठडी मागण्याची शक्यता. मुंबई विद्यापीठाकडनं सिनेट निवडणुकीचा संभाव्य वेळापत्रक जाहीर. निवडणुका आता थेट पुढच्या वर्षी 21 एप्रिलला. मतमोजणी 24 एप्रिलला. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.